आता तुमची आवडती सुझुकी दुचाकी घरी आणणं झालं अधिक सोपं. सिंधुदुर्गचे अधिकृत विक्रेते श्री विनायक व्हील्स घेऊन आले आहेत खास ऑफरची मेजवानी. मग वाट कसली बघताय? आजच आपल्या स्वप्नातील राईड बुक करा. पत्ता प्लॉट नंबर 92 MIDC तालुका कुडाळ जिल्हा सिंधुदुर्ग. प्रशासन आणि नागरिक यांच्यातील संवादाचा अभाव दूर होऊन सामान्यांची कामं गतीनं व्हावी त्या उद्देशानं नेरूळ येथे समाधान शिबिर उत्साहात संपन्न झालं. संवादाच्या अभावामुळे कोणत्याही नागरिकांचं काम अडू नये, प्रशासनाची थेट संवाद साधा आणि शासकीय योजनांचा जास्तीत जास्त लाभ घ्यावा असं आवाहन सिंधुदुर्गच्या जिल्हाधिकारी तृप्ती धोडमिसे यांनी केलं आहे. छत्रपती शिवाजी महाराजस्व समाधान शिबिर अभियान, जसं आपल्याला तहसीलदार यांनी सांगितलं की 18 फेब्रुवारी 2026चा शासन निर्णय होता महसूल विभागाचा, आणि आम्ही ज्या सेवा देतो महसूल विभागामार्फत तर त्या सेवा जास्तीत जास्त चांगल्या प्रकारे गतिमान पद्धतीने पारदर्शक पद्धतीने लोकांपर्यंत पोहोचाव्या यासाठी मंडळनिहाय ही शिबिरं आयोजित केली जाणार आहेत. आणि आज हा तुमचा पहिला दिवस आहे. आम्हाला शासनाकडून पूर्ण शेड्यूल आलेलं आहे की एक वेळापत्रक आले की प्रत्येक शनिवारी तुम्ही मंडळनिहाय अशा पद्धतीचे शिबिरं घेतली पाहिजे. यामध्ये माझं नागरिकांना हे आवाहन राहील की तुम्ही या शिबिरांचा जास्तीत जास्त लाभ घेतला पाहिजे. म्हणजे आपल्याकडे आता महसूलच्या सेवा तुम्हाला माहिती आहेत की विविध प्रकारचे दाखले असतात किंवा रेशन कार्ड संबंधित विषय असतात, जमिनींचे विषय असतात, आपल्याकडे भू कायद्याचे भरपूर विषय आहेत. तर ह्या विषयांच्या बाबतीत तुम्हाला शासन तुमच्या दारापर्यंत येत आहे. तहसीलदार आमचे असतील, प्रांत असतील, मंडळ अधिकारी असतील, तर ते तुमचं समाधान करतील. तुमच्या काही शंका असतील, भले लाभ नसेल द्यायचा, परंतु तुमच्या जमिनीच्या बाबतीत, मालमत्तेच्या बाबतीत काही शंका असेल तर त्याचं देखील ते तुम्हाला समाधान करतील असं ह्याच्यातून अपेक्षित आहे. यामध्ये एक आहे की शासन आणि नागरिक यांच्यामधला संवाद स्थापन झाला जावा, याच्यामध्ये बोलणं चालणं झालं पाहिजे, ही गोष्ट आहे. जसं मगाशी सांगितलं की साहेब भेटत नाहीत किंवा ऑफिसला खूप चक्रा माराव्या लागतात, तर ह्या गोष्टी होऊ नयेत अशी आमची देखील अपेक्षा असते. महसूल विभाग हा सर्व काही म्हणजे बाकीचे विभाग जे काम करत नाहीत अशी सर्व कामं ती सोडून सगळी कामं करणारा विभाग आहे. म्हणजे निवडणूक असो, नैसर्गिक आपत्ती असू देत, कायदा सुव्यवस्थेचे विषय असू देत, तर ह्या सगळ्या विषयांमध्ये महसूल विभाग हा इन्व्हॉल्व्ह असतो. आणि पहिल्यांदा कुठलीही गोष्ट आली तर त्याला सामोरं जाणारा विभाग असतो. त्यामुळे तुम्हालाही माहीत आहे की काही आमच्याकडे देखील कर्मचाऱ्यांची कमतरता तुम्हाला जाणवत असते की ह्या गोष्टी असताना देखील आमचा हा प्रशासनाचा प्रयत्न असतो की सेवा जास्तीत जास्त पद्धतीने दिल्या जाव्यात, जास्तीत जास्त लोकाभिमुख प्रशासन व्हावं, ह्यासाठीचाच हा अट्टाहास आहे. आणि जसं की माझी अपेक्षा ही आहे माझ्या सरकारी अधिकारी कर्मचाऱ्यांकडून की या शिबिरांच्या निमित्ताने आपल्या स्थानिक नागरिकांशी आपला संवाद प्रस्थापित व्हावा, स्थानिक नागरिकांच्या अडचणी समजल्या जाव्या. आणि त्याच पद्धतीने नागरिकांकडून माझ्या अपेक्षा अशा आहेत की ज्यामध्ये तुम्हाला खरंच भविष्यात लाभ मिळणार असतील किंवा ज्या तुमच्या उपयोगाच्या गोष्टी आहेत त्यासाठी तुम्ही थोडं प्रोएक्टिव्हली पुढे येऊन तुम्ही ते अर्ज करणं, त्याची पूर्तता करणं, ह्या गोष्टी आवश्यक आहेत. मला 6 महिने झाले आता, माझ्या हे लक्षात आलं की काही गोष्टींमध्ये आम्हाला प्रतिसाद मिळत नाही. जसं की आता हे आयुष्यमान भारत कार्ड आहे, तर ही खूप चांगली योजना आहे आणि खूप जणांकडे आयुष्यमान भारत कार्ड आहे ज्याच्यामधून आरोग्याचं आपल्याला 5 लाखाचं कवच मंजूर होत आहे. परंतु अजूनही बऱ्याच जणांना आम्ही पोहोचायचा प्रयत्न करतोय की आयुष्यमान भारत कार्ड काढा म्हणून, किंवा त्यांच्या शिधापत्रिकेमध्ये काही चुका असतात त्याच्यामुळे आयुष्यमान भारत कार्ड काढता येत नाही, अशा अडचणी आहेत. तर अशा वेळी दोन्ही म्हणजे प्रशासन आणि नागरिक या दोघांनी एकत्र काम करून ह्या गोष्टी केल्या पाहिजेत. किंवा आत्ताच मान्य सरपंच महोदयांचं एक छोटंसं काम होतं, परंतु कधीपासून वाढलं होतं माहीत नाही, परंतु एक नुसतं संवाद स्थापन करून दिला त्यांचा आणि पुरवठा विभागाचा किती गोष्ट झाली. तर हे महत्त्वाचं आहे. एकदम छोटी छोटी कामं असतात, फार नागरिकांची फार मोठी कामं असतात. कधी कधी आम्हाला आमची लोक पोहोचू शकत नाही, कधी ते मिसअंडरस्टँडिंग होतात, गैरसमज असतात, कधी जसं मगाशी मध्यस्थांचा विषय काढला त्यांनी, तर त्यापेक्षाही आमचाही प्रयत्न असाच असतो की नागरिकांनी प्रत्यक्ष आमच्याशी बोलावं. आणि आजकाल कसे फोन आहेत आपल्याकडे, तुमच्याकडे नंबर असतात, तुम्ही मेसेज करू शकता, फोन करू शकता आणि सांगू शकता अडचण की ही अडचण आहे आणि तुम्ही प्लीज आम्हाला मदत करा. तर
मी जिल्हा प्रशासनाच्या वतीने हे निश्चित सांगू शकते की तुम्ही जेव्हा कधी तुम्हाला मदत लागत असेल, तुम्ही जरी आम्हाला डायरेक्टली अप्रोच केलं, आम्हाला डायरेक्टली फोन केला, मेसेज केला, तरी देखील त्याच्यावरती आम्ही नक्की कार्यवाही करत राहू. आम्ही त्यासाठीच आहोत. आणि आज जसं आपण इथं आलो की डायरेक्टली इथं बसून आम्हाला सेवा द्यायची आहे, त्याहीपेक्षा जाऊन की शासनाच्या भरपूर सेवा, स्पेशली महसूल विभागाच्या खूप साऱ्या सेवा या ऑनलाईन झालेल्या आहेत, डिजिटल स्वरूपात झालेल्या आहेत. त्यामुळं शासनाच्या ज्या वेगवेगळ्या वेबसाईट्स असतील किंवा वेगवेगळे ॲप्स असतील, तर याच्यावरती नागरिकांनी जाऊन बघितलं पाहिजे आपल्याला कोणती सेवा घरबसल्या मिळू शकते. जवळपास सर्व सेवा ऑनलाईन झालेल्या आहेत, त्यामुळे घरबसल्या सेवा देखील मिळू शकतात. तर त्याचं नागरिकांनी स्वतःहून थोडंसं पुढे होऊन या गोष्टींची माहिती घेतली पाहिजे. आणि एक प्रकारे आम्ही जितक्या गोष्टी उपलब्ध करून देतो त्याचा त्यांनी जास्तीत जास्त फायदा करून घेतला पाहिजे असं मला वाटतं. इथून पुढे देखील ही शिबिरं होत राहतील आणि याच मंडळात नाही तर दुसऱ्या मंडळात होतील. पुन्हा तुम्हाला जर वाटत असेल, आता सगळ्यात महत्त्वाचा विषय होता आमच्या 2-3 कुळ कायद्याचे वर्ग 2, 2 वर्ग 1ची प्रकरणं आहेत, जिथे आपल्याला खूप स्कोप आहे. तर याच्यामध्ये आता आम्ही काही लोकांना लाभ दिलेला आहे. तर तशा पद्धतीने तुम्ही देखील तुमची प्रकरणं सादर करणं आवश्यक आहे. तुम्ही जर स्वतःहून इच्छुक असाल तरच त्या गोष्टी होऊ शकतात, नाहीतर होऊ शकत नाही. ते असेल किंवा आता कर्जमाफी शासनाने मंजूर केलेली आहे, तर त्यासाठी ॲग्रीस्टॅकची नोंदणी आवश्यक आहे. तर ॲग्रीस्टॅकमध्ये नोंदणी करताना देखील आम्हाला फार अडचणी येतात की नागरिकांकडनं सपोर्ट भेटत नाही किंवा कधी कधी काय होतं की आपल्याकडे स्थलांतरितांचं प्रमाण खूप आहे. खूप जण मुंबईला राहतात, तर आम्हाला त्यांच्याबरोबरपर्यंत पोहोचता येत नाही. तर अशा वेळी त्यांचे जे मागे नातेवाईक आहेत त्यांनी आम्हाला थोडीशी मदत केली तर ॲग्रीस्टॅकच्या नोंदणी होतील. कर्जमाफीचे प्रकरण भविष्यात आपल्याकडे असतील तर त्यावेळेस त्याचा उपयोग होतो. तर ह्या ज्या काही अडचणी ह्याच्यावरती काम करण्यासाठी आम्हाला तुमची फार मदत लागेल किंवा तशा पद्धतीचं तुमच्याकडनं सहकार्याची आम्हाला अपेक्षा आहे. एक चांगल्या प्रकारचं आज इथं शिबिर नेरूर बालावल मंडळाने इथं केलेलं आहे, त्याबद्दल संबंधित अधिकारी कर्मचाऱ्यांचं मी अभिनंदन करते. नागरिकांचा खालून जे प्रेशर फ्रॉम बिलो जे आहे ते प्रचंड प्रमाणात वाढलेलं आहे. सुविधा ज्या आहेत त्याच्यामध्ये गतिमानतेची गरज दिवसेंदिवस प्रकर्षाने जाणवत आहे. हे शासनाच्या लक्षात आलं आणि त्यामुळं हे एक अभियान आपण राबवतोय, जेणेकरून आपण ज्या विविध सेवा देत असतो जवळपास आपण 15 सुविधा त्या कार्यक्रमाच्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचवणार आहे. त्याचबरोबर ज्या विविध योजना तर शासनाच्या असतातच, परंतु त्या शासनाच्या योजना लोकांच्यापर्यंत माहितीचा अभाव असल्या कारणानं पोहोचतच नाही किंवा त्या योजनांच्याबद्दल लोकांना माहितीच नसते. त्या अनुषंगाने सुद्धा एक जनजागृतीपर म्हणून सुद्धा ह्या कार्यक्रमाचा एक महत्त्वाचा घटक म्हणून आपण एक जनजागृती सुद्धा करणार आहे. शासनाने गेल्या काही कालखंडामध्ये ज्या विविध सुधारणा, ज्या महसूल कायद्यातील सुधारणा असतील किंवा विविध नवीन योजना, एक इनोव्हेटिव्ह योजना ज्या राबवलेल्या आहेत त्यांचं सुद्धा लोकांच्यापर्यंत त्या पोहोचवणे, त्याबद्दल माहिती पोहोचवणे आणि जे पात्र लाभार्थी जे त्याचा लाभ घेतील आणि इज ऑफ डुईंग बिझनेस जे आपण आता जास्तीत जास्त पालोपद आपण वापरलं जातं की एक लोकांना त्या सुविधा चांगल्या पद्धतीनं लवकरात लवकर विनासायास भेटाव्या, त्या अनुषंगानं ह्या शिबिराचा आजचा उद्देश आहे. आता त्यामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण जी आता अकृषक कायद्यामध्ये सुधारणा झालेली आहे त्यानुसार अकृषकचा जो कर आकारणी दरवर्षी केली जायची ती शासनानं बंद केलेली आहे. त्यामध्ये कायद्यात सुधारणा आलेली आहे, ती कलमं वगळलेली आहेत आणि ही त्यामुळं काय आता फायदा काय आहे की लोकांना फक्त जे काही बांधकाम परवानगी असतील किंवा डेव्हलपमेंट परमिशन विकास परवानगी असतील तीच फक्त घ्यायची. पुन्हा महसूल विभागाकडं तुम्हाला येऊन पुन्हा नव्यानं सनद वगैरे याची गरज राहिलेली आहे. त्यामुळे काय होईल की तुम्हाला आता फक्त एकदाच अकृषक आकारणी भरायची. ती आकारणी भरल्यानंतर तुमचा अकृषक आकारणीचा विषय तिथेच संपून जाईल. याचा असा फायदा होईल की एक आपण विविध कामं सामान्य जनता करत असते. घर बांधायचं असतं, कोणाला एक प्लॉटिंग करायचं असते, टाउनशिप डेव्हलप करायची असते. तर अशामध्ये जो जाणारा वेळ होता, खर्ची पडत होता वेळ, तो आता खूप कमी होणार आहे. तर त्याबद्दल सुद्धा आपण ही आपण इकडं PPTच्या माध्यमातून लोकांपर्यंत आपण त्याबद्दल माहिती पुरवणार आहे. त्याचबरोबर जसं की कुळ कायदा देश स्वतंत्र झाला आणि ही सगळ्यात महत्वाचा जर कायदा काय आला असेल तर कशेल त्याची जमीन, जो कशेल त्याची जमीन, त्या धोरणातून आपण कुळ कायदा राबवला. कुळ कायदा आला 1948 ला. परंतु सिंधुदुर्ग जिल्ह्याची, सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी विशेष करून
त्या जिल्ह्याची एक सामाजिक परिस्थिती वेगळी होती. तिथले जे मूळ जमीनदार होते ते इथून स्थलांतर झालेलं होतं, ते सापडत नव्हते. पिढ्यानपिढ्या लोक आपले हे कसतायत जमीन. आपण उदाहरणं बघू शकतो की शिवाजी महाराज किंवा संभाजी महाराज, राजाराम महाराजांच्या काळापासून जे जहागिरी दिल्या गेल्या होत्या त्या जमिनी सुद्धा त्या काळापासून लोक कसतायत, परंतु त्या लोकांना त्याचा त्यांना अधिकार भेटत नव्हता. भूस्वामित्व त्यांना पूर्णपणे भेटत नव्हतं. त्या सर्व जमिनी वर्ग 2 होत्या. काही जमिनी तर कसतायत, परंतु त्यांना आपण त्या मूळ घोषित होतो. तर आपल्या इथं आपण मोठ्या प्रमाणावर संदर्भामध्ये दावे घेऊन कशी त्याची जमीन ह्या संकल्पनेतून खराखुरा जो कसणारा सामान्य शेतकरी आहे त्याच्यापर्यंत आपण त्याला आपण त्या जमिनीचा अधिकार बहाल करतोय. तर ते सुद्धा आपण प्रातिनिधिक स्वरूपामध्ये संदर्भाचा दाव्याचं वाटप करणार आहोत. त्याचबरोबर ही मूळ घोषित झालं, वर्षानुवर्ष कुळं घोषित झालेली आहेत. देश स्वतंत्र झाला, नवीन महाराष्ट्र राज्याची निर्मिती झाली, तेव्हापासून कुळं आहेत, परंतु त्यांना वर्ग 2 असल्यामुळं त्यांना पूर्णपणे भूस्वामित्व प्राप्त होतं. तर माननीय विभागीय आयुक्त आणि माननीय जिल्हाधिकारी मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली आपण एक मोठ्या प्रमाणावर एक ड्राईव्ह घेतोय, जी 2014 मध्ये सुद्धा झालेली होती. तरी सुद्धा कुळाची प्रकरणं प्रचंड मोठ्या प्रमाणात आपल्या जिल्ह्यात असल्यामुळं आपण जास्तीत जास्त लोकांचे वर्ग 2चे वर्ग 1 कसे करता येतील हे बघतोय. आपण सर्व तलाट्यांमार्फत ती यादी घेऊन त्यांना वर्ग 1 करून देणार आहे. वर्ग 1 केल्यानंतर आपल्याला मला वाटतं सगळ्यांनाच एक माहिती आहे की त्याला पूर्णपणे त्या जमिनीचा अधिकार प्राप्त होतो. तो कोणत्याही प्रकारे त्या जमिनीचा विकास करू शकतो. त्याला कोणत्याही प्रकारे कोणत्याही परिस्थितीमध्ये आमच्याकडे यावं लागेल. त्यामुळे वर्ग 2चे वर्ग 1 आहेत त्या सुद्धा योजनेचा आपण लाभ घ्यावा. तलाठी जे आमचे आहेत काम करतायत ग्रामीण स्तरावर त्यांच्याशी तुम्ही संपर्क साधावा. ज्यांची 32 प्रमाणपत्र मिळून 10 वर्ष झालेले आहेत त्यांना सुद्धा आपण त्यामध्ये लाभ देणार. हे जे वर्ग 2चं वर्ग 1 आहे ते सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आपण माननीय मॅडमच्या मार्गदर्शनाखाली मोठ्या प्रमाणावर राबवणार. त्याचबरोबर राष्ट्रीय सामाजिक सहाय्य कार्यक्रम NSAP जे म्हणतो त्यामध्ये आपण 4 योजनांचा लाभ देत असतो. संजय गांधी निराधार असेल, इंदिरा गांधी वृद्धापकाळ असेल, राष्ट्रीय कुटुंब कल्याण असेल, तर त्या योजनांचा लाभ तर देतच असतो आपण. परंतु दुर्दैवानं थोडं मला असं जाणवलं की ह्या आपल्या तालुक्यामध्ये अशा प्रकारचे अर्ज कमी प्रमाणात येतात. तर त्यासाठी या ठिकाणी 15 योजना शासनाच्या मार्फत आपण घेतलेल्या आहेत. त्यासाठी मी सर्वप्रथम या राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्र फडणवीस व या राज्याचे महसूल मंत्री सन्माननीय बावनकुळे साहेब यांचं अभिनंदन करतो की यासाठी की या 15 योजना आपण इथल्या गरजू लोकांना करून दिलेल्या आहेत. दुसरी गोष्ट मॅडम मी तुम्हाला सांगू इच्छितो की या ठिकाणी येण्याची जी वाट आहे ही वारंवार त्या येण्याचा त्रास होते. कारण ज्यावेळी आपण आर्किटेक्ट किंवा प्लॅन सबमिट करतो, नगरपालिका असेल किंवा ग्रामपंचायत असेल किंवा इतर ठिकाणी, त्यावेळी ऑनलाईन तो प्रकार होत नाही. त्यामुळे तो आपण करावा. मी तुम्हाला शुभेच्छा देतो. महसूलचे सर्व अधिकारी त्यांनी तहसीलदार असतील, प्रांत मॅडम असतील किंवा आपल्या जिल्हाधिकाऱ्यांचे हात बळकट करावे. कारण महसूलच्या अधिकाऱ्यांची कमी आहे, पुरवठा कमी आहे. तर या ठिकाणी तलाट्यांकडे चार्ज दिला जातो, त्यामुळे तो भार त्यांना सांभाळता येत नाही. भविष्यात ती पण आपण कमी पूर्ण करावी असे शुभेच्छा देऊन थांबतो. आपलं भाग्य म्हणावं लागेल की माननीय जिल्हाधिकारी मॅडमनी सगळ्या जिल्ह्यामध्ये याच ठिकाणी येण्याची आवड दर्शवली. त्यामुळे सर्वप्रथम मी माननीय जिल्हाधिकारी मॅडमचे आभार मानते आणि स्वागतही करते. तसेच माझ्यासोबत असलेले माझे सहकारी अधिकारी, कर्मचारी, सगळे सन्माननीय लोकप्रतिनिधी यांचं देखील या ठिकाणी स्वागत करते. आणि उपस्थित सर्व ग्रामस्थ, पंचक्रोशीतून आलेले सगळे सामान्य नागरिक, त्यात ज्येष्ठ नागरिक आहेत, त्यात दिव्यांग बंधू बांधव आहेत, या सर्वांचं मी येथे स्वागत करते. आज आपण या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज समाधान शिबिर, महाराजस्व समाधान शिबिर या टप्पा 1 साठी आपण इथे जमलेलो आहोत. या शिबिराची पार्श्वभूमी किंवा त्याचा उद्देश काय, तहसीलदार साहेबांनी स्वतःच्या भाषणात सांगितलेलं आहे. आपण सगळ्यापासून आलेला आहात. आमच्या समोर सादरीकरण सुरू आहे, त्यातही आपल्याला बऱ्याचशा गोष्टींचा उलगडा झालेला आहे. तर थोडक्यात एकच सांगेल की
शासनाच्या महसूल विभागाने हा जो उपक्रम राबवलेला आहे तो कशासाठी आहे, त्याचा हेतू काय हा आपण जाणून घेऊ. साध्या शब्दात सांगायचं तर सर्वसामान्य जनता किंवा नागरिक, ग्रामस्थ, शेतकरी जे आहेत त्यांचा आणि प्रशासनातील महसूल, कृषी विभाग असेल किंवा भूमी अभिलेख ज्या दैनंदिन गोष्टी शेतकऱ्यांच्या किंवा ग्रामस्थांच्या जीवनात अडचणीच्या ठरतात तर त्यांच्यामध्ये दुवा निर्माण करते किंवा त्यांच्यातली जवळीक निर्माण करते. आणि हा जो दुरावा आहे किंवा बगे सरांनी सांगितलं आपल्याला की आम्हाला हेलपाटे मारावे लागतात असं होता कामा नये. तर ह्याच गोष्टी कमी करण्यासाठी प्रत्येक वेळी आपण तिथे तहसील स्तरावर किंवा मंडळ स्तरावर अशा चक्रा मारण्यापेक्षा शासन किंवा प्रशासन आपल्या गावात येऊन किंवा आपल्या जवळ येऊन या गोष्टींचा कामांचा प्रलंबित अडचणींचा निपटारा करण्यासाठी आपल्या जवळ येण्याचा प्रयत्न करत आहे. निश्चितच हा उपक्रम शासनाने तो राबवलेला आहे. आपल्यालाही जाणवे हे अतिशय स्तुत्य कार्यक्रम आहे. यात आपले विविध दाखले असतील, शालेय जीवनापासून ज्या ज्या अडचणी आहेत विविध दाखल्यांचं वाटप इथं केले जाईल. पुन्हा या ठिकाणी आपल्या जमिनीशी निगडीत सातबारे असतील, प्रलंबित वारस नोंदी असतील किंवा काही दीर्घकाळापासून प्रलंबित असलेले जमिनीविषयक दावे असतील, याच्याशी निगडीत जे प्रश्न असतील, तक्रारी असतील त्यांचं देखील निरसन केलं जाणार आहे. राष्ट्रीय कुटुंब अर्थसहाय्य किंवा सामाजिक अर्थसहाय्याच्या ज्या योजना आहेत त्याचा लाभ घेऊ इच्छिणारे परंतु त्याच्याविषयी फारसं ज्ञान नसणाऱ्या लोकांना याच्या बाबतीत माहिती दिली जाईल किंवा त्याचे प्रपोजल प्रस्ताव सुद्धा तयार करून घेतले जाईल. अशा या महसूल विभागाशी निगडीतच नाही तर भूमी अभिलेख विभागाशी निगडीत सुद्धा तुम्ही जर बघितलं असेल तर स्टॉलवर स्वतः TIR साहेब तिथे उपस्थित आहेत. तर त्यांनी त्यांच्या इथे जे फलक लावलेले आहेत माहिती दर्शक तर त्यावरून आपल्याला लक्षात येईल की मोजणी कशी करायची आहे किंवा मोजणीचे अर्ज करताना काय काय गोष्टी कराव्या लागतील, कुठल्या तऱ्हेने आपल्याला भूमी अभिलेख विभागाचे दाखले प्राप्त होतील. तर या गोष्टींचं सुद्धा माहिती ते स्वतःही सांगत आहेत आणि माहिती फलकातूनही ती दिसत आहे.